हॅलो फ्रेंड्स, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे अनारसे कशी बनवायची याची रेसिपी। तर बघा, मी अनारसेचं पीठ ऑलरेडी इथं मळून घेतलेलं आहे। तर आपल्याला काय करायचं असेल, साधारण आपल्याला जेवढे म्हणजे मी इथे 1 ग्लास तांदूळ मी इथे भिजत घातलेले होते। 2 दिवस त्यांना स्वच्छ छान भिजू दिलं आणि त्यांचं पाणी बदलत राहिले मी। त्यानंतर ते पाणी रोज काढून एका दिवशी त्याला थोडंसं असं फडक्या तांदूळ काढून घेतले पाण्यातून धुवून स्वच्छ, आणि त्याला कापडावरती एका फॅनखाली थोडंसं वाळत घातलं होतं मी। तर त्यानंतर त्याला आपल्याला थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रमाणामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे। तर पिठी साखर आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे, आणि त्यासोबतच मी इलायची पावडरसुद्धा घातलेली आहे याच्यामध्ये। तर बघा, हा गोळा मी इथे फ्रीजमध्ये ठेवलेला होता। त्यानंतर मी आता काढण्यासाठी ज्यावेळेस आपल्याला अनारसे करायचे असतात त्याच्या अगोदर आपल्याला अर्धा ते 1 तास हे पीठ काढून ठेवायचं असतं बाहेर। त्यानंतर आपल्याला अनारसे करायला घ्यायचे आहेत। तर बघा, मी आता इथून करत आहे। तर त्यासाठी हे अनारसाचं पीठ आहे, आणि इथे घेतलेले आहे मी खसखस। तर बघा, मी पहिल्यांदाच करत आहे अनारसे खरं तर मी इथे मेन कापड घेतलेलं आहे। तर याच्यावरती मी लाटून करून दाखवेन तुम्हाला प्रॉपर। तर बघा, मी इथे घेतलेला आहे, एक गोळा घेतलेला आहे मी छोटासा गोळा घेतलेला आहे मी करून। तर याला मी आता आपल्याला यावरून मेन कापड असं ठेवायचं आहे व्यवस्थित, आणि आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे। हे बघा, मी लाटून घेतलेलं आहे। आता आपल्याला याच्यावरती खसखस टाकायची आहे याच्यावरती। याला पूर्ण जस्ट टॅप करून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून आपली खसखस याला चिटकून जाईल। तर आता आपल्याला याला तळायचं टाकलेलं आहे। तर हे बघा, मंद आचेवरती आपल्याला याला तळायचे, जास्त हाय फ्लेम नाही ठेवायची। तर बघा, आपला अनारसा झालेला आहे तो। याला आपल्याला असं, हे बघा, मी खाली कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यावर ठेवलेली आहे ही चाळणी आहे ही। तर त्याच्यावरती ठेवलं जेणेकरून त्याच्यातलं एक्स्ट्रा तेल आहे ते खाली जाईल आपलं। तर अशाच प्रकारे दुसरा पण अनारसा आपल्याला लाटून घेतलेला आहे। आता आपल्याला याच्यावरती खसखस टाकायची। अशा प्रकारे आपल्याला अनारशावरती तेल टाकायचं आहे। हे बघा, गॅसची फ्लेम मी मीडियम वरती केलेली आहे। तुम्ही पाहू शकताय किती छान फुलतोय आपला अनारसा। सुंदर झाले।
तर हे बघा माझे सगळे